नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला वांग्यामध्ये सुकट टाकून भाजी बनवून दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि तेल आपण 2 चमचे टाकायचं आहे आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेले 1 चमचा जिरे आणि मोहरी, कढीपत्ता, एक मोठा आकाराचा कांदा। ह्या कालवणाला कसं कांदा जरा जास्त घातला तरी चालतो, कारण कालवण एकदम छान असं चवदार असं होतं आणि कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा चांगला भाजला आहे, कांदा असा भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, लसूण आणि आलं 1 चमचा मी कुटून घेतलेला आहे। आता हे जरा आपण परतूया 1 मिनिटभर परतले बघा। आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर टाकूया। आता हे टमाटर टाकायच्या टायमाला तुम्ही थोडंसं कोकम टाकला तरी पण चालेल, पण हे टमाटर टाकल्यावर ना आणि चवीला छान असं लागतं। तर आता थोडंसं आपण ना ही गळून देऊया, टमाटर परतून घेऊया चांगलं। टमाटर सॉफ्ट झालेलं आहे चांगलं। आता ह्याच्यामध्ये बघा गॅस थोडासा बारीक करते आणि ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि कांदा लसूण मसाला, तुम्ही कोणता पण मसाला टाकला तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला पावडर, ह्याची पण मी व्हिडिओ टाकलेली आहे। आता ह्याच्यामध्ये लगेचच आपण काय करू, हे थोडंसं परतूया आणि 3 वांगी बघा मी बारीक कापून घेतले आहेत, धुवून चांगले स्वच्छ असे उभे कापून घेतलेले आहेत बघा। एका वांग्याचे 2 भाग केलेले आहेत। आता हे थोडंसं परतून घेऊया आपण मिनिटभर बघा। या मसाल्यामध्ये वांगी परतून घेतलेली आहेत आणि देठासकट घ्यायची, देठ चांगला लागतो बघा या भाजीमध्ये। ही 200 ग्रॅम वांगी आहेत आणि सुकट काय केलेली आहे तुम्हाला मी सुकट दाखवते। सुकट बघा मोठी आहे, हलकीशी भाजलेली आहे आणि तिला पाण्यामध्ये थोडी वेळ 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे। 150 ग्रॅम सुकट टाकलेली आहे। तर आता आपण हे चांगलं परतून घेऊया आणि गॅस अजून पण आपला बारीकच आहे। सुकट टाकल्यावर बघा 1 मिनिटभर चांगलं परतून घेतलेलं आहे। आता गॅस बघा बारीक केलेला होता, तर थोडासा वाढवूया, मीडियम गॅस करूया आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला, म्हणजे त्याच्यामध्ये वांगी वापरते। एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे बघा। बघा एकदम थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे जास्त पाणी नाही टाकायचं। थोड्या पाण्यामध्ये हे चांगलं सुक्क छान असं लागतं बघा चवीला, आणि वांगं पण शिजल आणि आपली त्याच्यामध्ये सुकट पण चांगलं हे होऊन जाईल। तर आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि शिजून देते बारीक गॅसवर बघा। 10 मिनटं मी झाकून ठेवलं होतं बघा, किती छान अशी भाजी झालेली आहे आणि वांगं पण शिजलेलं आहे। वांगं ना ह्याच्यामध्ये ना थोडं कच्चं ठेवायचं, जास्त गाळ करायचं नाही, मग ही भाजी बघा किती छान अशी चवेल लागते ना। असं थोडंसं पाणी असावं, म्हणजे तुम्ही भाकरीवर खा, चपातीवर खा, वरण भातावर तोंडी लावून खा। तर ही भाजी झालेली आहे। आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।